बापाची महाराष्ट्र संगणक परिचालक संघटनेचा विजय असो महाराष्ट्र राज्य संघटना परिचालकांचा विजय असो कोण म्हणता देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही अरे कोण म्हणता देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही कोण म्हणता देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही झालीच पाहिजे राहुलची नियुक्ती झालीच पाहिजे झालीच पाहिजे राहुलची नियुक्ती झालीच पाहिजे मागणी आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची अरे मागणी आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची जय संत मानव हम तुम्हारे साथ हैं अरे जय संत मानव हम तुम्हारे साथ हैं अरे झालीच पाहिजे राहुलची नियुक्ती झालीच पाहिजे राहुलची नियुक्ती झालीच पाहिजे ची वेळ आमच्यावरती यामुळे आलेली आहे की गेली 8 ते 10 वर्ष झालं आम्ही ग्रामपंचायत जुन्नर तालुक्यातील 142 ग्रामपंचायतमध्ये एक डाटा ऑपरेटर केंद्रचालक म्हणून आम्ही काम करत आहोत। इथे प्रत्येकाला 8 ते 10 वर्षाचा अनुभव आहे आणि त्याच अनुभवाच्या अनुषंगाने कुठेतरी आम्हाला शासनाने एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे की आमच्या एखाद्या सहकार्याचं कुठेतरी त्याला चांगल्या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे। त्याच अनुषंगाने पंचायत समिती स्तरावरती एक पंचायत समिती ऑपरेटर म्हणून एक पद रिक्त झाल्यानंतर 2च दिवसामध्ये आम्ही आमच्यातले जे अनुभवी सहकारी आहेत राहुल बापू लोखंडे यांनी गेली 5 ते 6 वर्षापासून ग्रामपंचायतमध्ये काम करतात। एकाच ग्रामपंचायतीमध्ये नाही तर 3 ग्रामपंचायतीमध्ये अगदी प्रामाणिकपणे ते काम करत होते। त्याच अनुषंगाने आम्ही त्यांची एक ॲप्लिकेशन दिलं होतं, परंतु तालुका स्तरावरून त्या ॲप्लिकेशनला केराची टोपली दाखवून कोणत्याही प्रकारची शिफारस जिल्हा परिषदला शिफारस न करता तिथे संबंधित ठिकाणी ज्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा अनुभव नाही अशा नवख्या व्यक्तीची तिथे नियुक्ती द्यायचं शिफारस करत आहेत, प्रयत्न चालू आहेत। आणि त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारची नियुक्ती नसताना सुद्धा जे ग्रामपंचायतमध्ये आम्ही 11 कोर सॉफ्टवेअरचं जे आज्ञावली यूज करतो त्याचे ID पासवर्ड हे अत्यंत गोपनीय असतात। त्यांची कोणत्याही प्रकारची हे शहानिशा न करता त्या व्यक्तीला वापरण्याची हाताळण्याची मुभा दिलेली आहे। जर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जर गैरव्यवहार जर झाला तर संबंधित ऑपरेटरला त्या ग्रामपंचायतीचा काही गैरवापर केलेल्याचा याच्याखाली आरोप केला जाईल। ही बाब अत्यंत चुकीची आहे। तरी अशा पद्धतीने आमच्यावरती वारंवार अन्याय होत आहे। आता राहिला विषय यांच्या नियुक्तीचा तर प्रोसिजरनुसार जिल्हा परिषद पुणे या ठिकाणावरून त्याची नियुक्ती होत असते। त्याच प्रोसिजरनुसार आम्ही जिल्हा परिषद पुणे या ठिकाणी गेलो असता माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी स्वतः संबंधित व्यक्तीची नियुक्ती करण्यासाठी आदेश दिलेले असताना सुद्धा पंचायत समिती स्तरावरनं ज्या दुसरी जी व्यक्ती आहे त्याची शिफारस केली जाते आणि अशा पद्धतीने आमचा अर्ज डावलल्यानंतर आम्हाला गेले इतके 2 महिने झाले आमच्यावरती अन्याय होतोय। त्याच्यासाठीच आम्ही येत्या 7 दिवसाच्या अगोदर आम्ही त्यांना या संदर्भात विचारणा केली होती, त्यांनी कोणत्याही प्रकारची हालचाल केली नाही, आमच्याशी चर्चा केली नाही, त्यामुळे आम्हाला आज आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे।